नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज बघा आपण कार्बनी संयुगे हा टॉपिक बघणार आहोत। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। त्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे संयुगाचे महत्त्वाचे दोन प्रकार कोणते आहेत? संयुगाचे महत्त्वाचे दोन प्रकार कोणते आहेत? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, एक आहे सेंद्रिय संयुगे आणि दुसरा असेंद्रिय संयुगे। सेंद्रिय संयुगे आणि असेंद्रिय संयुगे हे संयुगाचे महत्त्वाचे दोन प्रकार आहेत। या पुढचा बघा दुसरा प्रश्न आहे, कार्बन म्हणजे काय? आपल्याला कार्बनिक संयुगे हे समजण्याआधी आधी कार्बन म्हणजे काय हे समजले पाहिजे। तर कार्बन म्हणजे काय त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा सर्व सेंद्रिय संयुगातील अत्यावश्यक मूलद्रव्य म्हणजे कार्बन हे होय। ठीक आहे, तर बघा कार्बन म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे सर्व सेंद्रिय संयुगातील अत्यावश्यक जी मूलद्रव्ये असतात त्यांना कार्बन असे म्हणतात। तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे बघा, कार्बनी संयुगे म्हणजे काय? ठीक आहे, आता हा टॉपिकचं नाव आपला कार्बनी संयुगे। कार्बनी संयुगे म्हणजे काय त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, कार्बन हे घटक मूल्यद्रव्य असलेल्या सर्व संयुगांना कार्बनी संयुगे असे म्हटले जाते। जे कार्बन हे घटक मूल्य ज्यामध्ये असल्या त्या सर्वांना कार्बन संयुगे असे म्हटले जाते। चौथा प्रश्न आहे, ठीक आहे, कार्बनी संयुगाचे उत्कलनांक कितीपेक्षा कमी आढळते? जे कार्बनी संयुग असतं त्याचं उत्कलनांक हे कितीपेक्षा कमी असतं? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, त्यात 300 डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी हे कार्बन संयुगाचे उत्कलनांक हे असतं। पाचवा प्रश्न आहे, सहसंयुग बंध म्हणजे काय? ते सहसंयुग बंध असतं त्याला काय म्हणतात? म्हणजे तेच कशाला सहसंयुग बंध असे म्हटले जाते? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, दोन अणूंमध्ये दोन संयुगा इलेक्ट्रॉनच्या संधानाने जो रासायनिक बंध तयार होतो त्याला सहसंयुग बंध असे म्हटले जाते। यापुढील सहावा प्रश्न आहे तो म्हणजे बघा, कार्बन मध्ये दुसऱ्या कार्बन अणूबरोबर प्रबल सहसंयुग बंध तयार करण्याची अद्वितीय क्षमता आहे, त्यातूनच मोठे रेणू तयार होतात त्याला काय म्हणतात? जे कार्बन मध्ये जे दुसऱ्या कार्बन अणूबरोबर प्रबल सहसंयुग बंध तयार करण्याची अद्वितीय क्षमता आहे, त्यातूनच जे मोठे रेणू तयार होतात त्यांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा की शृंखला बंधन शक्ती असे त्याला म्हटतात। जे कार्बन मध्ये दुसऱ्या कार्बन अणूबरोबर प्रबल सहसंयुग बंध तयार करण्याची जी अद्वितीय क्षमता असते त्यातून जे मोठे रेणू तयार होतात त्यांना काय म्हणतात? तर शृंखला बंधन शक्ती असे त्यांना म्हटले जाते। सातवा प्रश्न बघा, ज्या संयुगांमध्ये केवळ कार्बन व हायड्रोजन हे दोनच मूलद्रव्य असतात त्यांना काय म्हणतात? बघा, जे संयुग त्याच्यामध्ये फक्त कार्बन आणि हायड्रोजन असतात हे दोनच संयुग असतात त्यांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा हायड्रोकार्बन। हायड्रोकार्बन मध्ये फक्त कार्बन आणि हायड्रोजन हे दोनच संयुगे असतात। आठवा प्रश्न आहे, इथेनचा रेणुसूत्र काय आहे? इथेनचा रेणुसूत्र काय? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा C2H6। C2H6 हे इथेन याचं रेणुसूत्र आहे। या पुढचा नववा प्रश्न आहे तो म्हणजेच बघा, असंपृक्त संयुग म्हणजे काय? ठीक आहे, असंपृक्त संयुग म्हणजे काय त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच नववा प्रश्नाचं उत्तर, ज्या कार्बन संयुगातील दोन कार्बन अणूंमध्ये दुहेरी किंवा तिहेरी बंध असतो त्याला असंपृक्त संयुग असे म्हटले जाते। या पुढचा 10वा प्रश्न आहे तो म्हणजेच बघा, अल्किन म्हणजे काय? ठीक आहे, तर अल्किन म्हणजे काय याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, कार्बन कार्बन दुहेरी बंध असलेल्या असंपृक्त हायड्रोकार्बनांना अल्किन असे म्हटले जाते। जे कार्बन कार्बन असे दुहेरी बंध असलेला असंपृक्त जे हायड्रोकार्बन असतं त्यांना अल्किन असे म्हटले जाते। ठीक आहे, आता या पुढचा प्रश्न बघा, 11वा प्रश्न आहे, अल्काइन म्हणजे काय? अल्काइन म्हणजे काय त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, त्यांच्या संरचनेमध्ये कार्बन कार्बन हा तिहेरी बंध असतो अशा असंपृक्त हायड्रोकार्बनांना अल्काइन असे म्हटले जाते। ज्यांच्यामध्ये कार्बन कार्बनचा जो दुहेरी बंध असतो, ठीक आहे, दुहेरी बंध असेल तर त्याला अल्किन आणि जर तिहेरी बंध असेल ज्या असंपृक्त हायड्रोकार्बनांचा तर त्याला अल्काइन असे म्हटले जाते।
ठीक आहे. 12वा प्रश्न बघा, भिन्न रचनासूत्रे असणाऱ्या संयुगांचे रेणुसूत्र जेव्हा एकच असते तेव्हा त्या घटनेला काय म्हणतात? ठीक आहे. आता भिन्न रचनासूत्रे असणाऱ्या संयुगांचे जे रेणुसूत्र असते जेव्हा एकच असते तेव्हा त्या घटनेला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच रचना समघटना. जेव्हा भिन्न रचनासूत्रे असणाऱ्या संयुगाचे रेणुसूत्र एकच असते तेव्हा त्या घटनेला रचना समघटना असे म्हटले जाते. 13वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा, समजातीय श्रेणी म्हणजे काय? समजातीय श्रेणी म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच क्रमाक्रमाने वाढत जाणारी लांबी असणाऱ्या शृंखलावर विशिष्ट हायड्रोजनच्या जागी समान क्रियात्मक गट जोडल्यामुळे संयुगाची जी श्रेणी तयार होते तिला समजातीय श्रेणी असे म्हटले जाते. बघा, क्रमाक्रमाने वाढत जाणारी लांबी असणाऱ्या शृंखलांवर विशिष्ट हायड्रोजनच्या जागी समान क्रियात्मक गट जोडल्यामुळे संयुगाची जी श्रेणी तयार होते त्या श्रेणीला समजातीय श्रेणी असे म्हटले जाते. या पुढील 14वा प्रश्न आहे तो म्हणजे बघा, कोणत्या संस्थेने संयुगाच्या संरचनेवर आधारित नामकरणची पद्धत मांडली आहे? अशी कोणती संस्था आहे जिने संयुगाच्या संरचनेवर आधारित नामकरण पद्धत मांडलेली आहे? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा IUPAC ही जी संस्था आहे या संस्थेने जे संयुगाच्या संरचनेवर आधारित नामकरण पद्धत ही मांडली आहे. तुम्हाला आता बघा IUPAC चा फुल फॉर्म सुद्धा विचारला जातील. त्याचा फुल फॉर्म काय? तर त्याचा फुल फॉर्म आहे तो म्हणजेच बघा, याचा फुल फॉर्म आहे तो म्हणजेच बघा, I म्हणजे इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री. इंटरनॅशनल, I म्हणजे इंटरनॅशनल, U म्हणजे युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री असं या IUPAC या संस्थेचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे. 15वा प्रश्न आहे, जे पदार्थ दुसऱ्या पदार्थांना ऑक्सिजन देऊ शकतात त्यांना काय म्हणतात? जे पदार्थ दुसऱ्या पदार्थांना ऑक्सिजन देऊ शकतात त्यांना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ऑक्सिडीकरण किंवा त्याला ऑक्सिडक असे म्हटले जाते. जे पदार्थ दुसऱ्या पदार्थांना ऑक्सिजन देऊ शकतात, ठीक आहे, बघा जे पदार्थ दुसऱ्या पदार्थांना ऑक्सिजन देऊ शकतात त्यांना ऑक्सिडक किंवा ऑक्सिडीकरण असे म्हटले जाते. या पुढील प्रश्न आहे तो म्हणजे बघा 16वा प्रश्न, इथेनॉल कक्ष तापमानाला द्रव असून त्याचा उत्कलनांक हा किती आहे? तर इथेनॉल आहे कक्ष तापमानाला द्रव असतो त्याचा उत्कलनांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा इथे 78 डिग्री सेल्सिअस एवढं इथेनॉलचं हे उत्कलनांक असतं. ठीक आहे. आता इथेनॉइक ऍसिड याचा उत्कलनांक किती आहे? ठीक आहे. आता बघा आपण इथेनॉल जर बघितलं 78 डिग्री सेल्सिअसला त्याचा उत्कलनांक असतो, तसेच इथेनॉइक ऍसिड याचा उत्कलनांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे ते बघा 118 डिग्री सेल्सिअस एवढं इथेनॉइक ऍसिड याचं उत्कलनांक असतो. 18वा प्रश्न बघा, महारेणू म्हणजे काय? तर महारेणू म्हणजे काय याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा इकडे लक्षावधी अणूंपासून बनलेल्या प्रचंड कार्बनी रेणूंना महारेणू असे म्हटले जाते. जे लक्षावधी अणूंपासून बनलेला प्रचंड जे कार्बनी रेणू असतात त्या रेणूंना महारेणू असे म्हटले जाते. 19वा प्रश्न आहे, बहुवारिक म्हणजे काय? तर बघा बहुवारिक म्हणजे काय याचं उत्तर आहे ते म्हणजेच लहान घटकाच्या नियमित पुनरावृत्तीने तयार असलेल्या महारेणूला बहुवारिक असे म्हणतात. आता आपण बघितलं महारेणू कशाला म्हणतात. आता जे लहान घटकाच्या नियमित पुनरावृत्तीने तयार होणार असणारे जे महारेणू असतात त्या महारेणूंना बहुवारिक असे म्हटले जाते. ठीक आहे. आता 20वा प्रश्न आहे, एकवारिक म्हणजे काय? ठीक आहे. आता बहुवारिक म्हणजे काय आपण बघितलं, तर आता इथं विचारलंय की एकवारिक म्हणजे काय? तर एकवारिक म्हणजे काय याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ज्या लहान घटकाच्या नियमित पुनरावृत्तीने बहुवारिक बनतो त्या लहान घटकाला एकवारिक असे म्हटले जाते. ज्या लहान घटकाच्या नियमित पुनरावृत्तीने जो बहुवारिक, इथे बघितलं आपण बहुवारिक म्हणजे काय, जो बहुवारिक बनतो त्या लहान घटकाला एकवारिक असे म्हटले जाते. ठीक आहे. तर या पुढचा प्रश्न बघूया. 21वा प्रश्न आहे, बहुवारिकण म्हणजे काय? आता बहुवारिक आणि बहुवारिक कण हे वेगवेगळे आहे. तर बहुवारिकण म्हणजे काय त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा ज्या अभिक्रियेने, ठीक आहे, ज्या अभिक्रियेने एकवारिक रेणूंपासून बहुवारिक तयार होतात त्याला बहुवारिकण असे म्हटले जाते. बघा ज्या अभिक्रियेमध्ये एकवारिक जे रेणू असतात त्या रेणूतून बहुवारिक तयार होतात त्यांना
बहुवार्षिक कण असे म्हटले जाते. 22वा प्रश्न आहे, सर्वात लहान कार्बनिक संयुग कोणता? ठीक आहे, बघा स्टार करून ठेवा. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, IMP प्रश्न आहे. सर्वात लहान कार्बनिक संयुग कोणता? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच तो बघा मिथेन. मिथेन हा सर्वात लहान कार्बन संयुग आहे. ठीक आहे, 23वा प्रश्न बघा, पाण्याचे रेणुसूत्र काय? सर्वांना माहितीच असेल, परंतु ज्यांना माहित असेल त्यांना चांगलंच आहे, त्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो. पाण्याचे रेणुसूत्र काय आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा H2O. H2O हे पाण्याचं रेणुसूत्र आहे. ऑक्सिजनचं काय? O2. 24वा प्रश्न बघा, क्लोरीनचा अणुअंक काय आहे? क्लोरीनचा अणुअंक, इकडे आपल्याला रेणुसूत्र पाण्याचा रेणुसूत्र विचारला होता, इथे क्लोरीनचा अणुअंक विचारलेला आहे. तर क्लोरीनचा अणुअंक काय आहे? त्याचं उत्तर बघा 17. जो क्लोरीनचा अणुअंक आहे तो म्हणजे किती आहे? तर 17 हा एवढा क्लोरीनचा अणुअंक आहे. तर या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे 25वा प्रश्न, इथेनॉलचा रेणुसूत्र काय आहे? आपण इकडे पाण्याचा बघितलं. ठीक आहे, आता जो इथेनॉल असतो त्याचा रेणुसूत्र काय आहे याचं उत्तर तुम्ही कमेंट मध्ये करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा, तसेच आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.